नमस्कार शेतकरी मित्रांनो, मित्र हो, हमी भावाने कापूस खरेदी करण्यासाठी आता नाना पटोले यांनी पंतप्रधान मोदी यांना पत्र लिहिलेले आहे। महाराष्ट्र हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे कापूस उत्पादक राज्य असून 40 लाखाहून अधिक शेतकरी या पिकावर अवलंबून आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस हा हमी भावाने खरेदी करावा असं नाना पटोले यांनी सांगितलेलं आहे। मात्र देशात 22 लाख गाठी कापसाची आयात झाल्याच्या बातम्यामुळे कापसाच्या दरात घसरण्याची शक्यता आहे। शिवाय भारतीय कापूस महामंडळाकडेही सध्या 11 लाख गाठी कापूस विक्रीअभावी पडून आहे। असे असतानाही शासनाने आयात कापसाची आयात केलेली आहे, त्यावर लवकर आयातीऐवजी कापसाची निर्यात करावी असंही पटोले यांनी पत्रात म्हटलं आहे। राज्यातल्या कापूस शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन केंद्र सरकारने कापसाच्या आयातीवर तात्काळ बंदी घालावी, तसेच भारतीय कापूस महामंडळाला तातडीने हमी भावाने कापूस खरेदी सुरू करण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नरेंद्र मोदी यांना पत्राद्वारे केली आहे।